जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स कोकण वासियांसाठी कुडाळ इथं घेऊन आले आहेत ग्रँड एक्झिबिशन। पन्नास ग्रॅम मध्ये पूर्ण लग्नाचा साज मनमोहक डिझाइन मध्ये उपलब्ध। मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, नथ आणि सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध। घटनावळीवर 15% घसघशीत सूट। आजच भेट द्या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचे ग्रँड एक्झिबिशन 13 आणि 14 जुलै पर्यंत। स्पाइस कोकण हॉटेल, नॅशनल हायवे 66, कुडाळ। संपर्क 9029 39 77 47 9004 73 88 22।